हे हाय मैत्रिणींनो, मी उज्ज्वला. आमोस कॉर्नर मराठीमध्ये तुमचं स्वागत. काय म्हणतायत? भाजी करायचा कंटाळा आलाय? कोणती करावी? तर बघा, माझ्यासोबत चवळी बटाट्याची भाजी कशी आपण झटपट आणि मस्तपैकी बनवणार आहोत. तर मी ते गरम तव्यामध्ये सुकलेल्या खोबऱ्याचे काही तुकडे तेल टाकून व्यवस्थित तपकिरी होईपर्यंत भाजून घ्यायचे आपण. ओके, भाजून खोबरं घेतलं तर आपल्या भाजीला चव अगदी अप्रतिम येते. प्रत्येक वेळेला आपल्या सगळ्यांना एकच कोड असतं, भाजी काय बनवायची, काय बनवायची, चवळीची साधी भाजी बनवायची, कशी बनवायची. तर अगदी ही चटपटीत आणि जराशी स्पायसी बनवायची आपण, कारण का चवळी जरा चवीला गोडसर असते, म्हणून आपण थोडंसं तिखट याच्यामध्ये जास्त वापरणार आहोत. तर इथे ब्राऊन कलरवरती खोबरं भाजून झालेलं आहे, तर आपण हे साईडला करून घेऊया. ओके, आणि हे मी धणे जिरेची पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे अख्खे धणे जिरे वापरणार असाल तर ते थोडेसे भाजून पावडर करून घ्या. ओके, तर आता त्याच खोबरं भाजलेलं आणि त्याच्यामध्ये जे तेल राहिलेलं त्याच्यामध्येच आपण 2 मोठ्या साईजचे कांदे कापून असे ब्राऊन कलरवरतीच आपण भाजून घेणार आहोत. कांद्यामुळं काय होणार आहे, आपल्या भाजीला चव तर येणारच आहे, पण असा दाटसरपणा सुद्धा येणार आहे. हे जे आपण वाटण असं भाजून वगैरे घेतो त्याची चव काही औरच असते. तर आपण असं वाटतं की भाज्या सगळ्या बनवताना अशी वाटणं रेडी असेल तर काय हरकत नाही. आपण हे वाटण सुद्धा आपण हे जे बनवणार आहे ते चांगलं थोडंसं जास्त तेल वापरून जर आपण फ्राय करून एक साठवणूक करून ठेवली फ्रीजमध्ये तर आठवड्याभरासाठी मस्तपैकी टिकू शकतं. फक्त इथे आपण हे भाजून जेव्हा मिक्सरला बारीक करून घेतो त्याच्यानंतर आपण जेव्हा तेलात घालू तेव्हा तेल थोडंसं आपण जास्त वापरायचं आणि फ्राय करून ठेवून द्यायचं. म्हणजे हाच मसाला आपण वेगवेगळ्या भाज्यांसाठी सुद्धा वापरू शकू. ठीक आहे, तर इथे जवळपास मऊ होत आलाय कांदा, आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. तर ह्या स्टेजला मी थोडंसं आलं आणि एक 7-8 लसणाच्या पाकळ्या सुद्धा भाजून घेणार आहे त्याच्यामध्ये. जर हे वाटण असेल तर आपल्या बाकीच्या कडधान्यांच्या भाज्या ज्या आहेत त्या पटापट व्हायला मदत होईल. तर हे वाटण तुम्ही नक्की वाटून ठेवा. तर इथे मस्त कांदा भाजत आलाय, वास पण खमंग सुटलेला आहे. आणि आपण आता हे थंड करायला ठेवून देऊयात एक 5-10 मिनिटासाठी. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं खोबरं जे भाजलेलं होतं त्याच्याबरोबर धणे जिरेची पावडर सुद्धा मी त्याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे अगोदर, कारण खोबरं आपलं जाडसर राहणार नाही. आणि मग नंतर त्याच्यामध्येच कांदा पण टाकून घेणार आहोत. कांदा, लसूण आणि आलं जे भाजलेलं तेही टाकून आपण असंच वाटून घ्यायचं. आणि लास्टला आपण त्याच्यामध्ये टोमॅटो आपण मोठा मोठा कापून घेतला, कारण बारीक करायचंच आहे ना आपल्याला. तर असा रफली चॉप करून ते मिश्रण थोडंसं पाणी घालून आपण अगदी स्मूथ पेस्ट होईल इतपत वाटून घ्यायचंय मस्तपैकी अगदी. तर बघा, मी मिक्सरमधून काढलेलं आहे हे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असं झालेलं आहे. तर ह्या प्रकारचं वाटण तुम्ही प्रत्येक कडधान्याची जेव्हा रसभाजी बनवायची असेल तुम्हाला तर जरूर वापरू शकता. फक्त एक सांगितलेली ट्रिक लक्षात ठेवायची, थोडं तेल जास्त घ्यायचंय. त्याच्यामध्ये आपले ॲडिशनल मसाले म्हणजे लाल तिखट वगैरे हवं असेल तुम्हाला तर ते तुम्ही वापरून हा मसाला रेडी करून एक आठवडाभरासाठी छानपैकी स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे मी कुकरमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं तोडून घेतलेली आहे. तोडून का टाकते तर कढीपत्त्याची चव उतरते त्या रश्श्यामध्ये आपल्या. ओके, तर हा बारीक वाटून घेतलेला मसाला जो आहे तुम्ही 1-2 चमचे होईल एवढा तेलामध्ये टाकलेला आहे. हा परत फ्राय करते, कारण का लक्षात येते आलंच असेल जवळपास तुमच्या, कारण टोमॅटो हा आपला कच्चा होता बरोबर.
तर टोमॅटोचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल, प्लस तो टोमॅटोचा जो कलर आहे तो ते आपल्या वाटणामध्ये उतरेल किंवा आपल्या रसभाजीमध्ये उतरणार आहे. ठीक आहे. थोडंसं तेल सोडायला लागलं वाटण की आपण ह्याच्यामध्ये स्पायसेस घालून घेणार आहोत. मसाले आपले जे टाकायचे आहेत ते टाकून घ्यायचे आपण. 1-2 मिनटं चांगलं परतवून झालं की आपण ह्याच्यामध्ये हळद एक अर्धा चमचा होईल एवढी आणि 2 चमचे तिखट. मी घरगुती बनवलेले तिखट आहे हे. तुमचं तिखट कसं तिखट आहे, कमी तिखट आहे ह्या अंदाजाने घाला. माझं खूप तिखट आहे, तिखट बनवलेलं, त्याच्यामुळे मी 2 चमचे वापरलेले भरून. आणि 2 मीडियम साईजचे बटाटे चौकोनी आकाराचे कापून मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. बटाटे कापून घ्यायचे, स्वच्छ धुवायचे आणि मग आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. ही भाजी एवढी मस्त लागते ना, तुम्ही बनवाल एकदा ना, नक्की कमेंटमध्ये मला सांगणार तुम्ही. इथे ते आपण भिजवलेली मोठी चवळी जी आहे ती 1 वाटी घातलेली. तर हे व्यवस्थित आपण मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं 1-2 मिनिटासाठी. आणि कुकरमध्ये करणार आहे त्याच्यामुळे बिलकुल वेळ लागत नाही भाजीला. डब्याला अगदी झटपट होणारी इकडे भाजी, इकडे चपाती रेडी. गरमागरम खायला अगदी खूप मजा येते. तर चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं आपलं की परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की आपल्याला केवढी पातळ भाजी हवी, केवढी घट्ट, त्या अंदाजाने आपण पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा मसाला आणि 1 उकळी येऊ द्यायची फक्त. आपण लगेचच आपण झाकण नाही लावणार आहोत. 1 उकळी आली की मग आपण कुकरला झाकण लावून घेऊयात. अगोदर कुकरची शिटी काढायची, नाहीतर उकळी आलेली असते त्याच्यामुळे वाफ तयार झालेली असते ऑलरेडी, त्याच्यामुळे शिटी काढून ठेवायची, नंतर झाकण लावायचं आणि नंतर शिटी लावायची. ओके. तर अशाने काय होईल, झटपट आपल्या शिट्या व्हायला मदत होईल. आपल्याला जास्त शिट्या नाही घ्यायच्या, 2 घेतल्या तरी खूप झाले होते. अगदी मस्त भाजी शिजते तरी. आणि ह्या शिट्या झाल्या, कुकर थंड होऊ द्यायचा अगदी मस्तपैकी. ही बघा दुसरी पण शिट्टी झाली आणि थंड व्हायला 5 मिनटं लागतात, फार काय नाही. तर 5 मिनटानंतर आपण जी काय राहिली असेल शिटी ती अशी उचलून बघायची आणि घालून द्यायचे त्यातली आतली वाफ. आणि नंतर आपण कुकर ओपन करून बघायचं आहे. वाफ बघा मस्तपैकी कलर आलाय, तरी पण आली आहे. वाटतंय तुम्हाला जास्त आहे, पण भाजी हलवल्यानंतर बघा सगळी मिक्स झाली की अगदी व्यवस्थित मिश्रण होणार आहे. तर बघा भाजी एकदम गरमागरम मस्त दिसते. गरमागरम चपातीसोबत खा, नक्की खा. थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते. तर ऑलमोस्ट आपली भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीवर खाऊ शकता. आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर मात्र नक्की करा. आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाही आहे. माझ्या मुलाला इथे खूप भूक लागलेली आहे, तर मी हा घास त्याच्यासाठी देते. तुम्ही पण या खायला नक्की आणि मला सांगा कशी झाली आहे भाजी. बाय.